हाय व्ह्यूअर्स, मी सुवर्णा तुम्हा सर्वांचं स्वागत करते गृहिणी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये। चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील। आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जर उपयोगी असेल तर कोणाला शेअरही करा। आज आपण बनवणार आहोत मिरचीचं लोणचं, तेही कुठलाही मसाला न वाटता न काही करता सोप्या एका टिप्स बरोबर। चला तर मग सुरू करूया मिरचीचं लोणचं बनवायला। मी घेतलेले आहे 10 ते 15 मिरच्या आहेत, थोड्या जाड आहेत, म्हणजे ह्या जास्त तिखट नसतात आणि लवकर याचं लोणचं मुरतं। आणि थोडा आवडतो आमच्या घरी सगळ्यांना, म्हणून लसूण थोडासा जास्त घेतला तरीही चालते, ठेचून घेतला तरीही चालतो, चिरून घेतला तरीही चालतो। आणि हे वाटीतने आहे जे आपण आंब्याचं लोणचं आता उन्हाळ्यात सगळ्यांच्याकडे घातलेलं आहे त्यामधला खार आहे, किंवा तुम्ही लोणच्याचं पाणी सुद्धा म्हणू शकता। आता ज्या भांड्यात आपल्याला तडका द्यायचा आहे ते एक भांडा घेतलेला आहे, गरम करायला ठेवायचं। त्यामध्ये तुम्हाला हवं आहे तेवढं तेल घ्यायचं, म्हणजे आवडीनुसार। जास्त तेलाचं करायचं असेल जास्त तेल घ्यायचं, मीडियम करायचं असेल तर 4 ते 5 मापं घ्यायची, आणि जर कमी तर कमी घ्यायचं। त्यामध्ये आपण तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकून घ्यायची, जिरं थोडं जास्त टाकायचं आणि जिरं पण छान तडतडू द्यायचं। आणि कलमीचे तुकडे आहेत 2 छोटे छोटे, आणि तेजपान आहे, म्हणजे याची टेस्ट खूप छान येते। आणि सोप टाकलेली आहे, थोडीशी सोपीची चव उत्तम लागते, तर सोप कधीच विसरायचं नाही टाकायला। आणि गॅस बंद केलेला आहे, तेवढं टाकून झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा। गॅस बंद केल्याच्या नंतर तेल थोडं थंड झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये लसूण आणि मिरची टाकून एकत्र करून घ्यायचं आहे। आता आपण टाकणार आहोत आपले मसाले। तर सगळ्यात आधी आपण हळद टाकून घेऊया। हळद जास्त नाही टाकायची, कारण ऑलरेडी आपण लोणच्याचा खार घेतलेला आहे, त्यामुळे 1 ते 2 चम्मच ठीक आहे। 1 चम्मच मी गरम मसाला टाकला आहे याच्यामध्ये भाजीचाच, आणि 2 चम्मच मीठ टाकलेलं आहे। जर तुम्ही खार कमी घेत असाल तर मीठ हळद थोडी जास्त प्रमाणात टाकायची। आणि हे आहे धण्याचा कूट, थोडासा जाड ठेवायचा आहे, मिक्सरमधून काढून, किंवा तुमच्याकडे ऑलरेडी पॅकेटचा असेल तरीही चालेल, असं काही नाही, रेडीमेडवाला पण चालेल। 2 चम्मच धण्याचा कूट टाकायचा आहे, किंवा धण्याची पावडर टाकायची आहे। हे छान एकत्र करून घ्यायचं आहे। लक्षात घ्यायचं आहे की आपण हे गॅसवर बनवणार नाहीत, म्हणजे गरम करणार नाही आहोत आपण, एकदा तडका देईपर्यंतच तेल गरम करून घ्यायचं आहे बस। आणि हा जो आहे हे आपलं लोणच्याचं पाणी आहे, जे आता सगळ्यांकडेच अवेलेबल असतं, सगळेच आंब्याचं लोणचं घालतात, त्यामधलंच आहे हे। आणि तुम्ही या पद्धतीनं दुसरेही लोणचे करू शकता। तुम्ही बघू शकता आम्ही त्या लोणच्यामध्ये सुद्धा लसूण घातलेला होता, आणि आधीचा हा मुरलेला लसूण आहे। आणि या लोणच्याची चव खूप छान लागते। जर आता ही मिरचीचं आहे म्हणून जर तुम्ही दुसरं कुठलं करत असाल, तुम्ही दुसरं कुठलंही करू शकता, म्हणजे गोबीचं करू शकता, गाजराचं करू शकता, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिक्स भाज्यांचं सुद्धा करू शकता। नक्की करून पहा। आता हे आम्हाला खूप दिवस म्हणजे वरच ठेवतो आम्ही, तर चिनी मातीच्या भरणीमध्ये। जर तुम्ही प्लास्टिकच्या भरणीमध्ये ठेवायचं असेल तर फक्त 1 दिवस बाहेर ठेवायचं, नंतर याला फ्रीजमध्ये ठेवायचं, जेणेकरून ते खराब होत नाही। आणि जर अशा चिनी मातीच्या याच्यात जर ठेवलं तर खूप दिवस टिकतं। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, आणि जर कुणाला उपयोगी वाटत असेल नातेवाईकांना, फ्रेंड्सना, तर नक्की शेअर करा। आणि जर नवनवीन व्हिडिओज पाहायचे असतील रेसिपीचेच आणि बरेच उपयोगी व्हिडिओज पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा। आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।